माझं नाव डॉक्टर स्मिता प्रमोद पाटील. मी कविता सादर करते आहे. कवितेचं शीर्षक आहे नवरा बायको. सारं काही कळूनही एकमेकांना छळायचं. सारं काही कळूनही एकमेकांना छळायचं. आपापले इगो जपणाऱ्यांनाच का नवरा बायको म्हणायचं. आपापले इगो जपणाऱ्यांनाच का नवरा बायको म्हणायचं. लग्नाआधी तो तिला म्हणायचा सारं जग झूठ तूच माझं सर्वस्व. लग्नाआधी तो तिला म्हणायचा सारं जग झूठ तूच माझं सर्वस्व. तीही त्याला सांगायची आता तुझ्या सुखातच मला माझं सुख पाहायचं. तीही त्याला सांगायची आता तुझ्या सुखातच मला माझं सुख पाहायचं. अक्षता पडल्या ती झाली बायको आणि तो झाला नवरा. अक्षता पडल्या ती झाली बायको तो झाला नवरा. जाळू लागला दोघांनाही पश्चातापाचा वारा. जाळू लागला दोघांनाही पश्चातापाचा वारा. एरवी दुर्लक्षित आई सगळे सोयरे त्याच्यासाठी सर्वस्व झाले. एरवी दुर्लक्षित आई सगळे सोयरे त्याच्यासाठी सर्वस्व झाले. तिच्यासाठी सासू त्याचे सोयरे संसार दुःखाचे मूळच ठरले. तिच्यासाठी सासू त्याचे सोयरे संसार दुःखाचे मूळच ठरले. रोजच्या भांडणात त्याचा व्हायचा बकरा. रोजच्या भांडणात त्याचा व्हायचा बकरा. कुणा एकीची बाजू घेताना संसार सुखाचा कचरा. कुणा एकीची बाजू घेताना संसार सुखाचा कचरा. अशाच राड्यात मुलं काढत झाली. अशाच राड्यात मुलं बाळं झाली. बघता बघता आयुष्याची संध्याकाळ झाली. बघता बघता आयुष्याची संध्याकाळ झाली. आता राहतात ते दोघेच. आता राहतात ते दोघेच उलट दिशांना तोंड करून एकाच घरात. गुंतलेले असतात हिशोबात प्रेमाच्या वजाबाक्या आणि द्वेषांच्या वेरजात. गुंतलेले असतात हिशोबात प्रेमाच्या वजाबाक्या आणि द्वेषांच्या बेरजात. हळूहळू दोघांनाही आपापल्या चुका आल्या ध्यानात. हळूहळू दोघांनाही आपापल्या चुका आल्या ध्यानात. तिरस्काराच्या तलवारी आपोआप गेल्या मॅनात. तिरस्काराच्या तलवारी आपोआप गेल्या मॅनात. आता तो तिला तूच माझं सर्वस्व तूच खरा आधार म्हणतो. आता तो तिला तूच माझं सर्वस्व तूच खरा आधार म्हणतो. हे ऐकताना तिचा जीव तिळतिळ तुटतो. हे ऐकताना तिचा जीव तिळतिळ तुटतो. ती विचारते त्याला. ती विचारते त्याला गेलेला काळ पुन्हा येईल करे फिरून. गेलेला काळ पुन्हा येईल करे फिरून. पुन्हा हो करे आपण तरुण. पुन्हा हो खरे आपण तरुण. शिशिरात फांद्यांना बहर सांग कसला. शिशिरात फांद्यांना बहर सांग कसला. आयुष्याचा अख्खा वसन पान खुडण्यात सरला. आयुष्याचा अख्खा वसन पान खुडण्यात सरला. धन्यवाद.